मटकीची रस्सा भाजी चमचमीत झणझणीत भाकरीबरोबर चपातीबरोबर. दोन वेगळे मसाले वापरलेत. वाटणामध्ये कच्च्या वाटणात बनवली आहे. चला तर रेसिपी बघूया. त्याच्यासाठी मटकी मोड काढून चांगली एक पेलाभर मटकी भिजत घालून त्याची चांगली 2 पेले झाली आहे. ती मोड काढलेत. एक रात्र भिजत घालून कपड्यात बांधून ठेवली की दुसऱ्या दिवशी छान मोड येतात. एक अख्खा मोठा कांदा बारीक चिरून, भरपूर कोथिंबीर, 1 इंच आलं, 2 हिरव्या मिरच्या तिखटवाल्या, 1 कांदा लसूण, थोडंसं खसखस घेतलं आहे, पाव चमचा, सुकं खोबरं 2 चमचे आणि ओलं खोबऱ्याचे तुकडे घेतलेत. अगदी 2-3 तुकडे घेतलेत. नावाला खोबरं अगदी नावाला घेतलं आहे आणि ते कच्चं वाटणार आहे. वाटणात थोडासा टोमॅटो आणि जो बारीक अख्खा मोठा कांदा चिरलेला त्याच्यातला थोडा कांदा एक टोमॅटो एक मोठा चिरून घेतला त्याच्यातला थोडा टोमॅटो, हळद पाव चमचा, लाल तिखट 1 चमचा आणि हे आता मऊ गरगरीत मीठ घालायचं आहे त्याच्यात. कच्चं सगळं गरगरीत मऊ मिक्सरमध्ये वाटून घेणार आणि ते तेलात चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि अशी केली ना मटकीची उसळ एकदम चमचमीत अप्रतिम होते. खूप खोबरं नाही वापरलं आहे, अगदी सुकं खोबरं नावाला 1 चमचा आणि ओल्या खोबऱ्याचे 2-4 तुकडे घातले, म्हणजे साधारण 2 चमचे ओलं खोबरं असेल. तर तेलामध्ये त्याला थोडंसं मटकीच्या उसळीला ना तेल लागतं बऱ्यापैकी. त्या उसळीला चव चांगली येते आणि चमचमीत होते आणि मटकी उसळीवर तरी येते. तेल जास्त आवडत नसेल तर कमी वापरा. राई जिरं फोडणीला, कांदा जो आपला अर्धा बारीक उरलेला जो ठेवला आहे आपण वाटणात अगदी नावाला थोडा घातला आहे तो त्याच्यात घालायचा आहे. लाल होईपर्यंत छान परतून घ्यायचा. त्याच्यानंतर टोमॅटो पण आपण फोडणीत घालणार आहोत आणि नंतर जे वाटण केलं आहे ते पण त्याच्यात छान परतून घेणार आहोत तेल सुटेपर्यंत. वाटणात थोडं मीठ घातलं आहे. परत कांदा टोमॅटो परतताना मीठ घालायचं आहे, कारण त्याला ती छान असा सॉफ्ट परतला जातो आणि चव येते. आणि वाटण आता त्याच्यातून घालून छान परतायचं आहे तेल सुटेपर्यंत. ह्याच मटकीच्या उसळीला असा लाल भडक रंग येत नाही, कारण हिरवं वाटण थोडं त्याच्यात असल्यामुळे थोडासा हिरवट लालसर रंग येतो. मीडियम आचेवरती वाटण छान परतत राहायचं आहे. मी स्टीलचं भांडं वापरलं आहे त्यामुळे सतत ते परतत राहावं लागतं आहे. जाडबुडाचं आहे तरीसुद्धा, तर तुम्ही कसं भांडं वापरता त्याप्रमाणे. आता त्याच्यात धनाजिरा पावडर आणि थोडा गरम मसाला पावडर ॲड केली आहे आणि आता ते छान तेल सुटेपर्यंत आपण परतून घ्यायचं आहे. छान असं ते कच्चं वाटण आहे ना, छान परतलं की त्याचा कच्चपणा निघून जातो आणि त्याला ती चव येते वाटणाला पण आणि रश्श्याला पण. छान असं परतून झालं, तेल थोडं सुटायला लागलं की आपली मटकी घालून ते छान एकजीव करायचं आहे. एकीकडे थोडंसं पाणी उकळत ठेवलं आहे. कोणतीही उसळ बनवताना ना मटकी लगेच शिजते, पण थंड पाणी घातलं ना तर ते वाटण जे आपण भाजून परतून घेतलं आहे ना त्याची चव जाते. म्हणजे मटण चिकन कोणतेही जेव्हा आपण छान असं परततो ना खमंग तेलामध्ये, तेव्हा गरम पाणीच वापरा, थंड पाणी वापरू नका, म्हणजे त्याची चव मेंटेन राहते, तशीच राहते. आता उकळतं पाणी घातलं आहे त्याच्यात थोडंसं चांगली तुम्हाला किती घट्ट पातळ हवं त्याप्रमाणे पाणी ॲड करा. मिक्सर धुवून मी पाणी ॲड केलं आहे आणि चांगली रटरटावून उकळली, मटकी छान अशी शिजली की आपली उसळ तयार झाली. रस्सा भाजी ॲक्च्युली तयार झाली. मालवणी उसळ ही वेगळ्या प्रकारे आहे, वाटण भाजून नंतर मग ते वाटलं जातं. हा थोडासा वेगळा प्रकार आहे. हा मालवणी असं नाही म्हणू शकत, मालवणी आणि देशावरचे असं दोन्ही प्रकार मिक्स करून ती मी बनवली आहे आणि त्याला इतकी अप्रतिम, खरंच सांगते, छान अशी चव आली. नुसती खायला पण मजा आली, राईसबरोबर खायला पण ती अप्रतिम लागली, चपातीबरोबर खाल्ली होती मी आणि इतकी सुंदर झाली ना मटकीची उसळ. नाही मटकीची रस्सा भाजी.